नमस्कार, स्वागत आहे तुमचं अर्चनाज रसोईमध्ये। आज मी तुम्हाला दाखवणार आहे रस माधुरी। तुमचीच फरमाईश आहे, कारण तुम्हाला माझ्याकडनं रसगुल्ला शिकायचा आहे। तर आपण अगोदर रसगुल्ले करणार आहोत आणि मग त्याच्यापासून रस माधुरी कसं करायचं त्यासाठी बघत राहा अर्चनाज रसोई। रस माधुरीसाठी लागणारं साहित्य बघूया। आपण इकडे एक मोठी वाटी साखर घेतलेला आहे, अर्धा लिटर दुधाचं पनीर घेतलेलं आहे, साधारण 50 ते 60 ग्रॅम मावा आहे, पिस्ता तुम्हाला आवडेल तसा आपण डेकोरेशनसाठी घेतलेला आहे, ऑरेंज रंग इकडे घेतलेला आहे डेकोरेशनसाठी, येलो कलर घेतलेला आहे डेकोरेशनसाठी, हे आपले सिल्वर कप्स आहेत आणि पाणी। आता आपण रसमाधुरी करायला सुरुवात करूया। सगळ्यात प्रथम आपल्याला रसगुल्ले बनवायचे आहेत आणि मगच याची आपण रसमाधुरी करणार आहोत। तर आपण आधी काय करूया, आपण हे जे एक वाटी साखर घेतलेली आहे ती घेऊया आणि त्याच्या डबल आपण पाणी घेणार आहोत। 2 कप जर तुम्ही पाणी घेतायत तर तुमचं एक साखर तुमची 1 कप पाहिजे। हे आपण इकडे एकीकडे उकळत ठेवायचंय। तोपर्यंत आपण काय करूया की आपण जे पनीर घेतलेलं आहे ते पनीर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता हे मावा, येलो कलर, ऑरेंज कलर, पिस्ता आणि तुमचे कप्स हे तुमचं डेकोरेशनचं सामान आहे, आपण ते आपण नंतर बघू। तर आपण इकडे घेतलेलं आहे अर्धा लिटर दुधाचं पनीर। आपण व्यवस्थित हे कुस्करून घेणार आहोत। आता हे अर्धा लिटर दुधाचं पनीर घेतलं आहे। आता हे पनीर कसं करायचं, आपण काय करायचं, जेव्हा तुम्ही अर्धा लिटर दूध घेतात ते उकळत ठेवायचं आणि एकीकडे एका अर्धा कपामध्ये अर्धा टीस्पून विनेगर घ्यायचं आणि जेव्हा ते दूध उकळेल तेव्हा हे पाण्याचं मिश्रण आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत की मग ते व्यवस्थित दूध जे आहे ते फाटलं जातं, पनीर तयार होतं। मग ते एका गाळणीमध्ये घालून आपण गाळून घ्यायचं आहे, थंड पाण्याखाली धुवायचं आहे आणि मग एखाद्या मस्लिन क्लॉथमध्ये बांधून ते ठेवून द्यायचं व्यवस्थित आणि नंतर मग आपण ते वापरायला घ्यायचं आहे। आणि त्याच्यामध्ये आपण पनीर आता व्यवस्थित हे मिक्स करून घेतोय। ह्याच्यामध्ये तुम्हाला अगदीच जर शंका येत असेल तर बाइंडिंगला थोडासा एक पाव चमचा मैदा घातला तरी चालते, पण आवश्यकता नाही आहे। व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। अर्धा लिटरमध्ये साधारण तुमचे 5 रसगुल्ले तयार होतात। एकीकडे आपलं साखरेचं पाणी आहे ते उकळतंय, ह्याला आपण पाक म्हणणार नाहीये कारण आपण साखरेपेक्षा पाणी जास्त घातलेलं आहे। आता आपलं एकीकडे हे पाणी उकळते तर आपण ह्याचे बॉल्स करून घेऊया। 5 किंवा 6 होतील आपल्याचे, कारण हे पाण्यामध्ये घातल्यावर पुन्हा डबल होतात, त्यामुळे एकदम मोठाही गोळा घेऊ नका। आणि ह्याच्यात एक महत्त्वाची टिप अशी की आपण जेव्हा पनीरचे हे बॉल्स करतो तेव्हा कुठेही ब्रेक जाता कामा नये। जर जास्त ब्रेक असेल तर मग तो फुटतो। आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपलं हे जे आपण हा जो साखरेचा पाक केलेला आहे ह्याला बोरवेलचं वगैरे पाणी चालत नाही, ह्याला फक्त आपलं म्युन्सिपाल्टीचंच पाणी म्हणजे जास्त प्युरिफाय केलेलं पाणी चालतं। जर हे बोरवेलचं पाणी असेल तर तुमची मिठाई पूर्णपणे फुटणार आहे, तर ही काळजी घ्यावी। आता आपण हे बॉल्स ह्याच्यामध्ये सोडूया आणि झाकण देऊन साधारण 10 मिनिटं आपण हे उकळून घेणार आहोत। आता आपण बघूया की आपले रसगुल्ले तयार आहेत का। आपले रसगुल्ले तयार झालेले आहेत। आता आपले हे रसगुल्ले तयार आहेत। आपण काय करूया, जरासं थंड झालं की त्याच्यामध्ये आपण येलो कलर घालणार आहोत, तर आपण एक 5 मिनिटं वाट बघूया। आता आपले रसगुल्ले थंड झालेत। आपण आता ह्याच्यामध्ये काय करूया, हा जो येलो कलर आहे तो टाकून देऊया। येलो कलर टाकल्यावरती आपण काय करायचंय की सुरीने हे कापून घ्यायचे, मधनं कट करायचे, म्हणजे मधल्या पोर्शनलाही त्याचा येलो कलर लागेल। म्हणजे तुमचे जर 6 रसगुल्ले असेल तर तुम्हाला रसमाधुरी ही 12 मिळते। आता आपण हा मावा जो घेतलेला आहे तो मावा घेऊया। इकडे मावा कुस्करून घ्यायचे। आता ह्यात तुम्हाला जर पिठी साखर घालायची असेल तरी तुम्ही घालू शकतात, किंवा मग एकदम रस आपले जे रसगुल्ले आहेत ते गोड होतात, त्यामुळे तो एकदम गोड मटमटीत लागतो। म्हणून आपण थोडंसं काय करणार, ह्याच्यातला जो पाक आहे तो थोडासा ह्याच्यात घालणार आहोत, म्हणजे पिठी साखर घातली तर जास्त होतं। आणि हा जो आपण कलर घेतलेला आहे ऑरेंज कलर
यात तुम्हाला वेलची पावडर किंवा पायनॅपल इसेन्स किंवा तुम्ही गुलाब पाणी असं काही तुम्हाला आवडेल ते घेऊ शकतात, घालू शकतात त्याच्यामध्ये. पण मला हा नुसता ओरिजिनल जो फ्लेवर आहे तो छान लागतो म्हणून मी नुसता मावा घेते. आता आपण इकडे 6 रसगुल्ले घेतले होते, त्याच्यात आपले 12 भाग झालेत. आपण ह्याचे 12 गोळे करूया. ह्याच्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये हे असे आपले जे कप्स घेतलेले आहेत ते आधी मांडायचे. त्याच्यावरती त्यानंतर आपण हे जे बॉल्स केलेले आहेत ते ह्याच्यावर ठेवायचे. आणि ह्यानंतर याला थोडीशी डिझाईन आपण करायची आहे. टूथपिक घेतली तरी तुम्ही चालेल. अशा प्रकारे आपली रसमाधुरी तयार आहे. आपण जेव्हा 6 रसगुल्ले करतो तेव्हा आपल्याला 12 रसमाधुऱ्या मिळतात. तुम्ही काय केलं? सबस्क्राईब केलं. कुठे? इंडिया फूड नेटवर्कवर. आणि अशाच काही तुमच्याकडे छान छान रेसिपीज आहेतच. लगेच फीडबॅक द्या आणि त्यासाठी बघत राहा अर्चनाज रसोई.